नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे त्या ठेकेदाराशी लागेबंधे, संजय गवस यांचा आरोप। तर नारायण राणेंचा फोटो लावण्यात वावगं नाही, कन्हैया पारकर यांनी व्यक्त केलं मत। आणि कायमस्वरूपी एकत्र राहू, ठाकरे बंधूंच्या युतीवर भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया। आता पाहूया सविस्तर बातम्या। संदेश पारकर यांचा स्वभाव लोकांना आवडतो। गेल्या 30 वर्षात त्यांनी स्वतःच्या या स्वभावात जराही बदल केला नाही। सर्वांशी आपुलकीचं नातं ठेवत ते पुढे जात राहिले। हा स्वभाव त्यांना विजयापर्यंत घेऊन गेला असं मत कन्हैया पारकर यांनी व्यक्त केलं आहे। पाहूयात। कणकवली शहरातील जे काही यश संदेश पारकरांना मिळालं, लोकांनी संदेश पारकरांच्या विरोधात नलावड्यांना नगराध्यक्ष म्हणून यापूर्वी निवडून दिलं होतं। पण ज्यावेळी मूल्यांकन झालं, ज्यावेळी त्याचं पडताळणी झाली, तेव्हा शहरातल्या जनतेला कळलं की खरोखरच संदेश पारकर हे नगरपालिकेसाठी संदेश पारकरच हवे, अशा पद्धतीची भूमिका या जनतेने इलेक्शनच्या अगोदरपासूनच मनामध्ये धरून ठेवली होती। त्यामुळे यश होणं सोपं आलं। आणि निलेश राणेसाहेब असतील, वैभव नाईक असतील, राजन तेली असतील, सतीश सावंत असतील, उपरकर असतील, काँग्रेस राष्ट्रवादीचे अमित सामंत असतील, काँग्रेसचे असतील मांजरेकर वगैरे, या सगळ्यांनी यामध्ये सहकार्य केलं। आणि सगळ्यांचा उद्दिष्ट एकच होता की ही मनमानी थांबवायची आणि लोकशाही या शहरामध्ये निर्माण करायची। हे एकमेव उद्देशाने सर्व लोक एकीकडे आले आणि हे याच्यात यशात रूपांतर झालं। ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये। ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। मराठी माणसासाठी सगळे एकत्र आलो आहोत, असंच कायमस्वरूपी एकत्र राहू, असं विधान ठाकरे बंधूंच्या युतीवर भास्कर जाधव यांनी केलं आहे। पाहूयात। आपल्याला माहित आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज साहेब ठाकरे या दोघांनी महाराष्ट्रामध्ये युती केलेली आहे। आज या दोघांनी जरी युती प्रत्यक्षपणे केली असेल, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हा विषय गेली अनेक वर्षांपासून एक नाही म्हटलं तरी घर करून बसला होता की महाराष्ट्रामध्ये असलेल्या मराठी माणसांचे पक्ष फोडण्याचा सपाटा हा भारतीय जनता पार्टीनं लावला होता। पहिली हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्यात आली। त्यानंतर दुसरा मराठी माणसाचा पक्ष महाराष्ट्रातले आपले शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हा पक्ष देखील भारतीय जनता पार्टीनं फोडला आणि त्याही पक्षाचे 2 तुकडे केले। ज्या वेळेला अशा पद्धतीनं मराठी माणसांनी स्थापन केलेले पक्ष हे ज्या वेळेला तोडण्याचं काम सुरू होतं, त्याच वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची भावना होती की आता मराठी माणसाला जर तारायचं असेल, वाचवायचं असेल, मराठी माणसाचा आवाज बुलंद करायचा असेल, मराठी माणसाचा न्याय हक्क हा शाबूत ठेवायचा असेल, तर राजसाहेब आणि उद्धव साहेब या दोघांनी एकत्र यावं ही अखंड महाराष्ट्राची इच्छा होती। आणि ती महाराष्ट्राची इच्छा या निमित्तानं पूर्ण झालेली आहे। आणि त्याचा आनंद व्यक्त करण्याकरता म्हणून शिवसैनिक आणि मनसैनिक हे आपण सगळे एकत्र झालेलो आहोत। मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांना या ठिकाणी आपले आभार मानतो। आणि भविष्यामध्ये आपण सर्वांनी एकत्रितपणेच प्रत्येक गोष्टीमध्ये एकत्र राहायचं आहे। आपण नुकत्याच झालेल्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये गुहागरला पण आपण मनसेला आपल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्या बरोबरनं सामावून घेतलं
आपण खेडमध्ये सामावून घेतलं. उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी त्यांच्या उमेदवारांना जागा देण्याचा आपण या ठिकाणी आपल्या मनाची तयारी केलेली आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपण चर्चा सुरू ठेवलेली आहे. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये या ज्या ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथंही दोन्ही नेत्यांनी आघाडी केलेली आहे, युती केलेली आहे. आणि म्हणून मराठी माणसाची एकजूट कायम होण्याच्या दृष्टीनं तुम्ही आम्ही देखील एकमेकाचा परस्पर आदर राखून, एकमेकाची भावनेचा या ठिकाणी आदर राखून मराठी माणसं ही एकमेकाच्या विरोधात लढता कामा नये, तर शेवटी एकमेकाकरता लढली पाहिजे ही भावना आपण सर्वांनी जोपासावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी वाढत असून दिवसेंदिवस या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त होत आहे. पाहूयात.
साहेब नमस्कार. पहिला कोकण सातचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा स्वागत. आज तुम्ही बघताय जे का आज यात्रेचं स्वरूप आलेलं आहे साहेब, हे आजच नाही, गेला आठवडाभर हे यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. भाविक भक्तगणांचा ओढ एवढा, आपुलकीचा, आदराचा आणि प्रेमाचा एवढा आमच्या शिवशंभूवर, आमच्या स्वयंभू काशीवर, आणि जी ज्याला कोकणची काशी म्हटलं जातं, जे ऊर्जास्थान, प्रचंड ऊर्जास्थान इथं आहे. आणि प्रत्येक येणाऱ्या भाविकाला त्याचा सगळा आस्वाद मिळतो, आनंद मिळतो, प्रेम मिळतं. आणि या सगळ्या गोष्टीमुळेच आज आपण जे काय मोठे कार्यक्रम केले ते कार्यक्रम सुद्धा पूर्ण साता समुद्रा पलीकडे गेले. या आमच्या शंभूच्या प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक जे काय त्याचा हे असेल ते प्रत्येक विषय हा आमच्या भाविक भक्तांपर्यंत येण्याचा आम्ही मनोदय केलेला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक भक्तगणाला त्याचा आशीर्वाद मिळतोय आणि त्याचा लाभ मिळतोय. आज जर बघितलं तर आज मोठ्या संख्येने भाविक भक्तगण आणि पर्यटक, तशाच शाळेच्या सहली, तशाच इतर सगळे किंवा परदेशातून सुद्धा लोकांचा एवढा ओढ वाढलेला आहे की कालच आता गेले 4-5 दिवस सगळे हॉटेल फुल झाले, सगळे होमस्टे फुल झाले. आता तर आम्हाला देवस्थान अध्यक्ष या नात्याने किंवा आमच्या संस्थेने एवढे फोन आले की काही हजारो लोक, काही शेकड्यामध्ये आम्ही लोकांच्या व्यवस्था करू शकलो नाही. पण त्याही दृष्टिकोनाने आमचे पालकमंत्री आज त्यांनी सगळं बघितल्यानंतर मनावर घेतलेलं आहे. स्वच्छतागृह म्हणा, भक्त निवास म्हणा, ज्या काही सुखसुविधा आहेत तिथे, आरोग्याची सुविधा म्हणा, ज्या काही लेडीज महिलांच्या जे काही सुखसुविधा आहेत किंवा येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या भाविक ज्या काही सुखसुविधा आहेत त्या मार्गस्थ करण्याच्या दृष्टीने पालकमंत्र्यांनी आज विडा उचललेला आहे. आणि त्या दृष्टिकोनाने ते आम्हीही त्यांच्या संपर्कात आहोत आणि तेही मोठ्या प्रयत्नात आहेत. जवळजवळ 61 कोटीचा निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून आज पालकमंत्री प्रयत्नात आहेत. आणि त्यामध्ये 7 ते 8 कामं जी आज गरजेची आहेत ती आम्ही त्याच्यामध्ये चारी बाजूने चालू करणार आहोत. आणि आज बघितल्यानंतर एवढा आनंद वाटतोय, एवढा मन भरून येतोय की प्रत्येक भाविक भक्तगण इथं आनंद येऊन जातोय, अगदी या चरणी लीन होतोय. आणि आमच्या शंभूची, कुणकेश्वराची सेवा अविरत या ठिकाणी चालू होते आणि करतायत. आणि हे बघता तुम्ही, आणि साता समुद्रा पलीकडे ह्या ज्या काही गोष्टी जात आहेत, खरोखरच प्रत्येक साता समुद्रा पलीकडून सुद्धा आणि परदेशातून सुद्धा आम्हाला एवढे फोन येत आहेत की या ठिकाणी खरोखरच आमच्या या ऊर्जास्थानाचं महत्व एवढं जोरात आणि एवढं जलद गतीने फास्ट होत चाललेलं आहे की खरोखरच या सर्व भाविक भक्तांना मी या निमित्ताने खरोखरच त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देईन. आणि या ठिकाणी आल्यानंतर चांगल्या आपल्या शरीराची, आपल्या जीवाची काळजी घ्या. येताना चांगल्या विचाराने, चांगल्या सगळ्या गोष्टीचा, कुठल्याही प्रकारच्या गाडीने येताना कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही होणार नाही अशा प्रकारची आपण काळजी घ्या. आनंदाने या, आनंदाने इथं दर्शन घ्या, आनंदाने इथं राहा, आनंदाने सगळं कोकणी मेवा, कोकणी जे काही गोष्टी आहेत ह्याचा. आणि आता बघताय तुम्ही की निसर्गाने एवढं भरभरून या ठिकाणी दिलेलं आहे. या निसर्गाचा सुद्धा तुम्ही आनंद घ्या. हा परदेशात गेल्यानंतर सुद्धा हा आनंद मिळत नाही अशा प्रकारचं या निसर्गाने आम्हाला भरभरून दिलेला आहे. नक्कीच साहेब, या ठिकाणी जो पर्यटकांचा असेल, भाविकांचा असेल, तो वाढता ओघ आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणकोणते असे आपण उपक्रम राबवले ज्याचा परिणाम हा आपल्याला दिसत आहे? साहेब, एकदम योग्य तुम्ही मुद्दा उचललेला आहे. आता कालचा जो दीपोत्सव कार्यक्रम आहे, एवढा दीपोत्सव आमच्या ट्रस्टीने किंवा आमच्या मंडळाने एवढा जबरदस्त या ठिकाणी जवळजवळ 10 पटीने पुढे कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी झाला. आणि तो तुम्ही बघितला तर नेत्र दीपक अविस्मरणीय असा तो कार्यक्रम झाला. आणि त्याला सुद्धा हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्तांनी उपस्थिती मांडली. त्याच्यानंतर आपण महोत्सव हा सुद्धा कार्यक्रम मागचा जो झाला तो सुद्धा नेत्र दीपक गेली 4 दिवस या ठिकाणी सर्व भाविक भक्तगणांनी, पर्यटकांनी त्याचा एवढा आनंद लुटला. रापण महोत्सव म्हणजे पारंपरिक मच्छीमार आणि त्या ठिकाणी जो पारंपरिक यंत्राशिवाय जी बोट असते आणि ती बोट म्हणजे एक कंपनी, जवळजवळ 100 लोक एका कंपनीमध्ये असतात आणि त्या ठिकाणी बोटीने वल्ल्याने वळून ती बोट समुद्रामध्ये नेत असतात. आणि त्या बोटीवर आशिया खंडातील सगळ्यात मच्छीमारीचं जे मोठं जाळं आहे, जवळजवळ 2.5 ते 3 किलोमीटरचं एवढं मोठं जाळं आशिया खंडातील हे पहिलं जाळं आहे. आणि या मोठ्या जाळाने ही मच्छीमारी केली जाते. आणि रोजीरोटीचा जो प्रश्न आहे
तो हा मच्छीमार आपला रोजी वर्षभरातली आपला मार्गस्थ करत असतो. आणि तोही आम्ही जो पारंपरिक विषय आहे तोही त्या पद्धतीने त्यावेळेला आम्ही कार्यक्रम जबरदस्त मोठ्या प्रमाणे केला. आणि सर्व अधिकारी, सर्व अगदी मंत्रालयातून सुद्धा आणि मोठमोठ्या हुद्द्यावरची सुद्धा लोक त्या ठिकाणी आली होती. आणि परत आम्हाला फोन येतात की यावेळेला तुम्ही कधी कार्यक्रम आहे. म्हणजे अशा प्रकारचे देवस्थान ट्रस्टच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने अशा प्रकारचे कार्यक्रम एक केले जातात की प्रत्येक कार्यक्रम हा भावी भक्तांच्या मनात भरला जातो. आणि त्याला प्रेरित होऊन, त्याला मनप्रसन्न होऊन ही जे आता जी काय दिसत आहे असे सगळेच कार्यक्रम चांगल्या प्रकारे भरगस्त इथं होतात. आणि त्याप्रमाणे येणारे भावी भक्तगण इथं दर्शन घेताना आनंदी होतोच. आमच्या शंभूचे जे काय आशीर्वाद आहेत त्या यांनी भावी भक्तांचा साकडे घातलं, तर साकड्याप्रमाणे प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. अशा ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आमच्या सगळ्या भावी भक्तांना, आमच्या सगळ्या जनतेला मिळतात. आणि त्याचं हे फळ आहे आणि सत्याचं फळ आहे अशा प्रकारचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जसं म्हणजे सुरुवातीचा जो काळ येतो शब्द आणि विश्वास, त्यावेळेस शब्दावर आणि विश्वासात लाखो करोडो रुपयाचे व्यवहार चालायचे. आणि ते युग आता निर्माण होतं असं वाटतंय. आता बघताय तुम्ही की ताणतणाव आणि आता धावतं जग कोण कोणाला विचारत नाही. पण पूर्वीचा युग येणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दिवशी आमचा शंभू शिवशंभू, आमचा स्वयंभू त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टीचा प्रेरित होऊन हे सगळं आमच्या सगळ्या जनतेला देऊन, जनता जनार्दनाला आशीर्वाद देऊन या सगळ्या जनतेला भविष्याचा विचार करतात चांगल्या मार्गावर आणेल असा आम्हाला विश्वास ठाम आहे. नक्कीच साहेब, या ठिकाणी जाहिरात कंपन्या ज्या आहेत त्या या ठिकाणी यांचा देखील ओघ देखील वाढताना दिसत आहेत. वेगवेगळ्या कंपन्याच्या, गाड्यांच्या कंपन्या देखील या ठिकाणी जाहिरात आपल्याला करताना दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे इंस्टाग्रामच्या मोठे मोठे बाहेरून देखील, परदेशातून देखील इंस्टाग्रामच्या छायाचित्र अपलोड करत आहेत. त्याबद्दल आपण काय सांगा? इंस्टाग्राम छायाचित्र आता रोजच्या रोज बरीच लोक येतात. आज सकाळपासून दोघे तिघे येऊन गेलेत, त्याने सगळं पूर्ण याची शूटिंग केलेली आहे. आता तुम्ही म्हटलं मोठमोठ्या गाड्यांच्या ज्या काही कंपन्या आहेत किंवा मोठमोठ्या जे काही प्रोजेक्ट आहेत ते इथलं निसर्ग बघून आणि आमच्या शिवशंभूचं ऊर्जास्थानाचं महत्व बघून, म्हणजे हे बघितल्यानंतर आणि ते केल्यानंतर त्याची त्या पद्धती शूटिंग केल्यानंतर त्यांचा जो कंपनीचा किंवा मोठमोठ्या प्रोडक्टचा जो सेल आहे त्या सेलकडे लोक ही आकर्षली जातात. आणि त्याचा हा अनुभव चांगल्या प्रकारे त्या लोकांना मिळतोय. आणि निसर्गाने दिलेलं भरभरून आहे, भरभरून जे काय दिलेलं आहे आणि त्याही त्याच्यामध्ये त्या लोकांना ऍडव्हान्टेज किंवा जे शूटिंग लोकांना त्यांना जे गरजेचं आहे, जे लोकांना आकर्षित करण्याची गरज आहे ते सगळे पण इथं भरभरून आमच्या कुंटे सरांनी दिलेले आहेत. आणि त्यासाठी ही लोक या ठिकाणी येत आहेत असं आमचं प्रामाणिक मत आहे. नक्कीच या ठिकाणी जे आहे तो कुंकेश्वर जत्रोत्सवाला अजून 1 महिना शिल्लक असताना जो काही जत्रेचा जो स्वरूप प्राप्त झालाय त्याबद्दल आपण काय सांगाल? आता 15, 16, 17 फेब्रुवारी 3 दिवस महाशिवरात्रीचा मोठा उत्सव की मागचा उत्सव सुद्धा 10 देवस्वाऱ्या इतिहासातल्या पहिल्या 10 देवस्वाऱ्या आल्या. आम्ही त्याप्रमाणे नियोजन शिस्तबद्ध केलं होतं. 5:30च्या नंतर देवस्वाऱ्यांसाठी आम्ही दर्शन ठेवलं होतं आणि पहाटेपासून 5 वाजेपर्यंत इतर भावी भक्तांसाठी नियोजन केलं होतं. असं नियोजन सुंदर झालं होतं. लाखोंच्या संख्येने लोक येऊन सुद्धा कुठलंही भांडण नाही, संघर्ष नाही, तंटा नाही, कुठलंही काही नाही. प्रत्येक भावी भक्तगण आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी दर्शन घेऊन चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य सर्व लोकांनी केलं. पोलीस लोक म्हणा किंवा कलेक्टर म्हणा, प्रांत म्हणा, ह्याही सगळ्या शासकीय खात्याने आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य केलं होतं. आमच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या पद्धतीत त्या याची दखल, मागच्या यात्रेची दखल घेऊन त्याही पद्धतीत नियोजन केलं होतं. आणि येणाऱ्या आता जो 15, 16, 17 फेब्रुवारी जो जत्रोत्सव आहे, जो मोठा आमच्या ऊर्जास्थानाचा समोरचा महामहोत्सव आहे, त्याचंही नियोजन आता आमचं चालू होईल. आणि त्या दृष्टीकोन आमचे मंडपाला इतर जे काय तयारी आहे ती सुद्धा आता चालू झालेली आहे. म्हणजे एवढा मोठा उत्सव आणि एवढा मोठा त्याच्यावर शिस्तबद्ध कार्य करताना किंवा शिस्तबद्ध नियोजन करताना जवळजवळ 2 महिने राहिले की त्या पद्धतीत आम्हाला नियोजन हाती घ्यावं लागतं. आता या ठिकाणी आमचे सगळे ग्रामस्थ सुद्धा झोपून देऊन काम करत असतात. म्हणजे हे जे नियोजन असतं, पायांचं नियोजन असतं, स्वयंसेवक हे आमचे प्रत्येक ग्रामस्थ घरोघरी त्यांच्या जिथे लागल्या जातात. आणि ते सुद्धा तन मन धन या ठिकाणी झोपून देऊन आमचे स्वयंसेवक म्हणजे आमचे ग्रामस्थ या ठिकाणी काम करत असतात. आणि येणाऱ्या भावी भक्तगणाला चांगल्या प्रकारे सर्व्हिस कशी मिळेल, तो आनंदी होऊन कसं जाईल, आमच्या या स्वयंभूचं दर्शन चांगल्या प्रकारे मनप्रसन्न कसं होईल
ह्याही दृष्टिकोन आमचे प्रत्येक ग्रामस्थ, आमची ट्रस्टी, आमचं ग्रामपंचायत आणि पूर्ण हे जिल्ह्यातलं सगळं जे प्रशासन आहे, म्हणजे अगदी पालकमंत्र्यांपासून पूर्ण अगदी खाली कलेक्टर, प्रांत, पोलीस खाते म्हणा, आरोग्य खाते म्हणा, ही सगळी खाते त्याच्या प्रत्येक भाविक भक्तांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्याच्या मार्गाने, त्याच्या याच्याप्रमाणे प्रत्येक जण आपल्या मार्गात प्रयत्नशील असतो आणि येणाऱ्या भाविक भक्तजनांची प्रत्येकाची काळजी घेतली जाते. नक्कीच या ठिकाणी गेल्या वर्षीप्रमाणे जर आचऱ्याचे रामेश्वर देवसरे आले होते, त्याप्रमाणे यावर्षी किती वाढतील आणखी देवसरे, त्याबद्दल काय? आता अजून कसं आहे, आता आमच्याकडे म्हणजे त्यांची नोंदणी चालू आहे. आता तरी पुढच्या 15 दिवसात आम्हाला सरासरी किती देवसऱ्या येतील हे नक्की कळेल. पण आता जो आमचा 15, 16, 17 फेब्रुवारीची जी काही तयारी चालू आहे, मागच्या प्रमाणेच यावेळेला सुद्धा अलोट गर्दी होणार आहे आणि पूर्ण शासन किंवा आम्ही नियोजन करण्यासाठी आमच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे आणि त्या दिवशी ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आमचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत. आणि एकंदरीत विचार केला तर ओघ जो आता बघताय, आजच यात्रा म्हणजे गेला आठवडा झाला असता, ही जी यात्रेचं जे स्वरूप आलेलं आहे, तर गेली आता 15, 16, 17 म्हणजे अजून जवळ 1.5 पावणे 2 महिने आहे. मग 1.5 पावणे 2 महिने असताना सुद्धा जर यात्रेचं स्वरूप येत असतं तर त्या 15, 16, 17 फेब्रुवारी काय इथं होईल याची तुम्ही बघितलं तर लक्षात येईल. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या दिवशी नियोजन करण्याच्या पूर्ण काळजीत आहोत, हे नक्कीच आहे. नक्कीच या ठिकाणी जो आहे तो जत्रेचा स्वरूप प्राप्त झाले. कुंटेश्वर येथे अजून जत्रोत्सवाला 1.5-2 महिने बाकी असताना देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते भाविक भक्तगण या ठिकाणी, पर्यटक असतील या ठिकाणी कुंटेश्वर देवाचं दर्शनासाठी रांगांची दर्शन घेत आहेत. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश सुखंडे, देवगड. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे सावंत भोसले यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी केसरकर यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. सावंतवाडी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया आणि सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवूया, असा विश्वास आमदार केसरकर यांनी यावेळी व्यक्त केला. सावंतवाडी तालुक्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे सावंत भोसले यांची भेट घेऊन त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी युवराज लखमराजे भोसले उपस्थित होते. शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे संबंधित ठेकेदाराशी आर्थिक लागेबंदी असल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस यांनी केला आहे. पाहूयात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा ज्या विषयावर शिंदे सेनेने या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचा म्हणजे आमच्या शिवसेनेचा जो निषेध केला, त्या संदर्भात जो रस्ता आहे दोडामार्ग ते बीजगड, या रस्त्याचा ठेकेदार जो काम करत असताना शासनाच्या नियमबाह्य असं काम करत होता आणि नियमबाह्य काम करत असताना तेथील जनतेच्या काही तक्रारी आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्या. त्यामुळे त्या जनतेचे समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या रस्त्यावर चाललेलं काम कशा प्रकारे चाललेलं आहे हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या रस्त्याच्या ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणी असं आढळून आलं की जो ठेकेदार काम करत होता बीजगड मुळस या परिसरामध्ये, तर त्या ठेकेदार काम करत असताना कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेची काळजी न घेता रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण करून त्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा उभी न करता, फलक न लावता आणि पूर्णपणे आपल्याला मर्जीला पाहिजे त्या पद्धतीने खोदाई काम सुरू होतं. या कामाला विरोध केला आम्ही त्या ठिकाणी. त्यानंतरचं काम सुरू होतं त्या ठिकाणी जे रस्ते विकास महामंडळाचे जे अधिकारी असतात किंवा त्या ठिकाणी इंजिनियर असतात, त्या ठिकाणी एकही इंजिनियर किंवा त्या ठिकाणी अधिकारी आम्हाला दिसला नाही. याचा अर्थ असा आहे की शासनाने जो पैसा दिलेला आहे त्याचा गैरवापर करून तो ठेकेदार त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम करत होता आणि चुकीच्या पद्धतीने काम करत असताना जर आम्ही ते काम अडवलं आणि त्या कामाला जर त्या कामासंदर्भात आम्ही काही सूचना केल्या तर आम्ही ते काय गुन्हा केला का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर ठेकेदारांच्या चुकीच्या पद्धतीने जर आम्ही विरोध करत असतो आणि जर या ज्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना असं जर त्या ठेकेदाराबद्दल आत्मीयता आहे तर त्या ठेकेदारांचं यांचं काय लागेबंद आहे ते पहिल्यांदा क्लिअर व्हायला पाहिजे. जर ते ठेकेदाराची जर पोळी भाजत असेल, ठेकेदाराला घेऊन जर त्या पद्धतीने ठाकरे सेनेवर टीका करत असेल तर आम्ही सर्वप्रथम
त्या शिंदे सेनेच्या या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याचा निषेध करतो शिंदे सेनेचा. महत्त्वाचा विषय या ठिकाणी विकास कामाला आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा अजिबात विरोध नाही, पण विकास कसा केला पाहिजे, विकास करताना त्या स्थानिक जनतेला त्या ठिकाणी विश्वासित घेतले पाहिजे. स्थानिक जनतेच्या काही मागण्या असतील, स्थानिक जनतेच्या काही अडचणी असतील त्या सोडवल्या पाहिजे. या कामाच्या संदर्भात अशा काही अनेक तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारी अशा तक्रारी आहेत त्या ठिकाणी अतिक्रमणसह काही ठिकाणी केले जाते लोकांच्या जमिनीमध्ये, आणि ज्या मोऱ्या तयार केल्या जातात आहे त्या मोऱ्यामध्ये मोठमोठे खड्डे काढून दोन्ही बाजूला ओपन करून त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता होईल. गेल्या 2 दिवसामध्ये असे अपघातसह घडले. या काही ज्या सूचना होत्या त्या आम्ही मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु अशा प्रकारे जर त्या जे ठेकेदार आहेत, पोट ठेकेदार आहेत, यांना जर त्याचा पुळका आला असेल आणि आमच्यावर टीका करत असेल तर एक निषेधार्ह आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोडामार बिजगर रस्ता हा गेले अनेक वर्ष प्रस्तावित रस्ता होता, म्हणजे काम मंजूर झालेलं काम होते, पण त्या ठिकाणी जर एखादं छोटंसं काम सुरू करायचे असेल तर त्या ठिकाणी श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ केला जातो. परंतु एवढं मोठं काम कोणाच्या ध्यानी मनी न लागता ठेकेदार येऊन डायरेक्टली म्हणजे कोणाचं हे नाही करता, उद्घाटन भूमिपूजन न करता जर काम सुरू करतो म्हणजे येथील जनतेला पण त्यांनी या पद्धतीने जनतेच्या डोळ्यामध्ये ढोळ फेकण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर एखादं काम सुरू होत असताना त्या कामाचं बजेट काय असतं, कामाची निविदा कशी आहे, कोणी काम घेतलं, कुठला ठेकेदार आहे, एकंदर त्याची मुदत किती आहे, एक प्रकारचा बोर्ड लावला जातो. एखादा लाख रुपयाचं जरी काम घेतला तर संपूर्णपणे त्या कामाची निविदा प्रक्रिया कशी झाली तर पूर्णपणे बोर्ड लावला जातो आणि तो बोर्ड लावून त्या कामाला सुरुवात केली जाते. आज तुम्ही या रस्त्याने जात असताना बघता कुठे काय बोर्ड दिसतो, जवळजवळ 30 किलोमीटरच्या आसपास काम आहे. 30 किलोमीटरच्या आसपास काम आहे. 30 किलोमीटरमध्ये 2 पोट ठेकेदार आहेत. दोन्ही पोट ठेकेदार ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी कुठेही त्या पद्धतीचं कंपनीचं नाव दिसत नाही. म्हणजे त्यामुळे त्याला आम्ही अपोज केला, त्याला आम्ही विरोध केला. अशा प्रकारे काही गोष्टी अशी आम्ही त्याला त्या ठेकेदाराला दाखवून दिलं आणि ज्यावेळी आम्ही त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी जे रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी आहेत ते कुठेही आम्हाला दिसले नाहीत. याला आम्ही विरोध केला आणि हा विरोध जर आम्ही करत असेल तर आम्ही जनतेसाठी, जनतेच्या भल्यासाठी अनेकदा विरोध करू. भले आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले तरी जाईल. आता आमच्या काही कार्यकर्त्यावर त्यांनी गुन्हे पण दाखल केले. या सगळ्या प्रकाराला आम्ही आज पूर्णपणे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण उत्तर देण्यासाठी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ठाकरे सेनेने आजपर्यंत कुठल्या कामांच्या संदर्भात बंद केली आणि त्या आर्थिक पोळी भाजून घेतली याचा हिशोब ठाकरे सेने आपल्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी द्यावा. अन्यथा चुकीची गैरसमज पसरून स्वतःच्या आशा करून घेण्याचा हा एक केवळ प्रयत्न आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे कसा काय तर रस्ता हा शासनाच्या निधीतून मंजूर झालेला रस्ता आहे. सर्वात महत्त्वाचा रस्ता विकास महामंडळाचे जे अधिकारी आहेत ते कुठल्याही अधिकाऱ्याने बसून एखादा जनतेच्या समोर काही प्रश्न आहेत ते म्हणजे समस्या आहेत ते मांडले गेले नाहीत. तुम्ही निश्चित चांगल्या कामासाठी रस्त्यावर उतरा, आमचे त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु आम्ही विरोधासाठी विरोध न करता विकास जर असेल तर विकास तो सर्वसामान्य जनतेला मान्य असला पाहिजे. विकास लोकांच्या माती न मारता तो विकास हा सर्वानुमते मान्य केला पाहिजे. आज आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी जातो तेव्हा आमच्या भल्यासाठी गेलेलो नाही. आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले ते आमच्या भल्यासाठी आम्ही गुन्हे दाखल करून घेतलेले नाही. तर त्या जनतेच्या प्रश्न कुठेतरी मार्ग लागला पाहिजे. जनतेचे काही अडचणी आहेत ते सुटल्या पाहिजेत. रस्त्याच्या बाबतीत तुम्ही जर बघायला गेलं तर रस्ता हा संपूर्णपणे रुंदीकरण करताना अनेक समस्या त्या ठिकाणी निर्माण होतील. विशेषतः दोडामार बाजारपेठ आहे, त्यानंतर भेटसी बाजारपेठ आहे, त्यानंतर कोणाकट्ट्याची काही घरं आहेत. ह्या ज्या महत्त्वाचे मुद्दे आहेत ते लोकांना अजूनपर्यंत समजले नाहीत की कशा पद्धतीने ह्या रस्त्याचा विकास होणार किंवा रस्त्याचा मार्ग कसा निश्चित होणार. त्यामुळे रस्त्याला विरोध न करता, आम्ही विकासाला विरोध न करता लोकांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही काम केलं. त्यांना रस्त्यावर उतरण्यासाठी त्यांची सत्ता आहे, त्यांना रस्त्यावर उतरण्याची गरज नाही. त्यांनी एखाद्या मंत्र्याला फोन केला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला फोन केला त्यांचं काम होऊ शकतं. पण आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे आमने-सामने लढण्याची भाषाच नको ना, कारण तुमची सत्ता आहे आणि आम्ही विरोध कशासाठी करतो. ते जर ते आमने-सामने त्या ठेकेदारासाठी आमच्यावर लढत असेल, त्या ठेकेदाराच्या हितासाठी जर लढत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत ना. त्या ठेकेदाराच्या हितासाठी लढावं. मग ठेकेदार यांचा का जावई आहे का, या पक्षाचा जावई आहे का, हे महत्त्वाचा मुद्दा आहे ना.
ज्या अर्थी त्यांनी ठेकेदाराची बाजू घेतली त्या अर्थी ह्यांचं काहीतरी काळाबोळ आहे त्यांच्यासोबत असेल. आमचं काही नाही ना. आम्ही फक्त जनतेसाठी लढलो आहे. जनतेच्या हितासाठी आम्ही काम केलं. आणि जनतेच्या जेव्हा समस्या आहे तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरलो आणि गुन्हे पण आम्ही घेतलेले आहेत. त्यामुळे रस्त्यावर उतरून त्यांनी गुन्हे घ्यावे. संबंधित रस्त्यात नेता मंत्री कोण आहे? ना आम्हाला आम्ही सगळ्यात महत्त्वाचा विषय ठेकेदार कोण आहे, ठेकेदार कोणाच्या मंत्र्याचा पी आहे का कोणाचा खास माणूस आहे याची आम्ही खातरजमा केलेली नाही. कारण का आम्हाला त्या ठेकेदारापर्यंत पोहोचण्याची गरजही नव्हती. कारण का जे आम्हाला तिकडे जे काम करत आहे ते शासकीय अधिकारी आहेत, जे त्या महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना आम्हाला भेटून या ठेकेदाराच्या काही तक्रारी आहेत ते त्यांना सूचना करायच्या होत्या आणि त्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. त्या सूचना करत असताना आता ज्यांनी काल पत्रकार परिषद घेतली ज्या राजेंद्र निंबाळकर यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी त्या ठेकेदाराला मदत केली आणि पोलीस स्टेशनला आमच्याविरोधात जाऊन गुन्हे दाखल केले. आमचा स्पष्ट आरोप आहे की तुम्ही त्या ठेकेदारांचा आणि तुमचं लागेबंद आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आमच्यावर निषेध करण्याची पाळी करण्यामुळे आम्ही तुमचाच निषेध करतो. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचा सिंधुदुर्ग ज्येष्ठ वारकरी पुरस्कार गेली 45 वर्ष वारकरी सेवा करणारे पोखरण तालुका कुडाळ येथील विजयसिंग बळीराम तावडे यांना प्रदान करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचा सिंधुदुर्ग ज्येष्ठ वारकरी पुरस्कार गेली 45 वर्ष वारकरी सेवा करणारे पोखरण तालुका कुडाळ येथील विजयसिंग बळीराम तावडे यांना प्रदान करण्यात आला. ओरोस येथील रवळनाथ मंदिर येथे आयोजित वारकरी मेळाव्यात हा पुरस्कार सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष हबप विश्वनाथ गौंडळकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष हबप विश्वनाथ गौंडळकर महाराज यांनी वारीची परंपरा कायम राखण्यासाठी ज्या वारकऱ्यांनी प्रयत्न केले त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ज्येष्ठ वारकरी पुरस्कार प्राप्त विजयसिंग बळीराम तावडे यांच्या कार्यातून नवी प्रेरणा समाजाला मिळाली. वारकरी घडवण्यासाठी तावडे महाराज यांच्यासारखे काम करणाऱ्या वारकऱ्यांची समाजाला गरज असल्याचं गौंडळकर यांनी सांगितलं. यावेळी दिंडी श्रीदेव रवळनाथ मंदिराच्या सभोवताली दिंडी प्रदक्षिणा करण्यात आली. हबप निवृत्ती महाराज मेस्त्री यांचं कीर्तन करण्यात आलं. अशा अपूर्व उत्साहात वारकरी सोहळा संपन्न झाला. गोपीनाथनकर हबप, त्यानंतर हबप बबन परब, हबप बबन परब, हबप बबन परब, सत्यवान सावंत, वंजारे हबप वंजारे, वासुदेव वंजारे, सौहदनकर, सौहदनकर, सौहदनकर माऊली, श्रीमती कानेकर माऊली, श्रीमती कानेकर माऊली, सौ कदम माऊली, सौ मेस्त्री माऊली, सौ कदम माऊली, सौ झुमक माऊली, सौ मेस्त्री माऊली, मेस्त्री माऊली, या ठिकाणी सेवा दिलेल्यांचा हबप कडव चौथ्या मार्ग, हबप महाराज फोटो त्यांचा फोटो त्यानंतर हबप नलावडे महाराज, नलावडे महाराजांचा सत्कार, हबप त्यानंतर हबप भगवान मेस्त्री महाराज, ओके हबप विनायक मेस्त्री महाराज,
महाराज. त्यानंतर चंद्रकांत ओरोसकर महाराज, हौबाबा चंद्रकांत ओरोसकर, तुलपचंदू ओरोसकर, त्यानंतर त्यानंतर पकवाजवादक मयूर मेस्त्री, मयुरेश मेस्त्री, मयुरेश मेस्त्री पकवाजवादक. मयुरेश मेस्त्री पकवाजवादक. त्यानंतर हबोबा मयुरेश मेस्त्री. हबोबा सोपान तावडे गायक, सोपान तावडे महाराज. सोपान तावडे महाराजांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्याने उत्कृष्ट अशा पद्धतीचं गायन आताच केलं. बाबा मयुरेश मिस्त्री आंधळे पकवाज वादक. नारायण राणे हे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांची हरकत नसेल तर त्यांचा फोटो नगराध्यक्षांच्या दालनात लावणं वावगं ठरणार नाही, असं माझं वैयक्तिक मत असल्याचं माजी उपनगराध्यक्ष तथा संदेश पारकर यांचे बंधू कन्हैया पारकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात. काल माजी नगराध्यक्ष नलावडे साहेब म्हणाले की कणकोलीच्या नगरपंचायतीच्या केबिनमधल्या नारायण राणे साहेबांच्या फोटोबद्दल बोलले. मी आपल्याला आवर्जून सांगतो की पूर्वी आम्ही ज्यावेळी सत्तांतर केलं, आम्ही राण्यांच्या विचारधारापासून बाजूला गेलो. त्यावेळी आमच्या केबिनमध्ये जो राण्यांचा फोटो होता तो काढण्यात आला, कारण आमची विचारधाराच वेगळी होती. आम्ही विचारधारा वेगळी घेऊन तिथे गेलेलो. काल जेव्हा संदेश पारकरांनी प्रवेश केला तर तिथे कुठलेही फोटो, ना राणेसाहेबांचे ना कोणाचेही फोटो त्या केबिनमध्ये नव्हते, असं मला माहिती मिळाली. मी नगरपंचायतीमध्ये गेलेलो नाही अजून, पण मला प्रशासनाकडून माहिती मिळाली. लवकरच प्रशासन प्रेस नोट करेल अशी मला अपेक्षा आहे या बाबतीतची. आणि राणेसाहेबांचा फोटो काढण्याचा जो काही प्रचार केला जातो तो चुकीच्या पद्धतीत केला जातो आहे. या नलावड्यांनी काही तासांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी भाजपमधून नगराध्यक्षाची निवडणूक लढवली. आणि कालच त्यांनी जनसंपर्क कार्यालय काढलं आणि जनसंपर्क कार्यालय काढलं. त्या कार्यालयातील सर्व फोटो फडणवीस साहेबांचा असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचं असेल, मोदी साहेबांचं असेल, सगळ्यांचे फोटो त्या केबिनमधून काढून टाकलेले आहेत. ना कमळ निशाणीसुद्धा त्या केबिनमध्ये ठेवलेली नाही आहे. काही तासातच ते भाजपच्या लोकांवर म्हणजे भाजपच्या बाबतीमध्ये कृतज्ञ झाले. माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे की
हे जे इलेक्शन झालं आहे, ही जी निवडणूक झाली आहे, ही निवडणूक सर्व पक्षीय म्हणजे सर्व पक्षातले लोक त्या ह्याच्यामध्ये होते आणि सगळ्यांचं त्यामध्ये योगदान होतं. त्यामुळे आणि हे जी निवडणूक होती, ही निवडणूक आम्ही भाजप विरोधी लढवली गेली होती. मला असं वाटतं की म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की जर नारायण राणे साहेबांची हरकत नसेल तर नगरपंचायतीमध्ये नारायण राणेसारख्या ज्येष्ठ नेते असतील, या शहराचे लोकप्रतिनिधित्व ते करतात. ही निवडणूक शहर विकास आघाडी म्हणून लढवली गेली. त्यामध्ये त्यांच्यासुद्धा असंख्य कार्यकर्त्यांचा, असंख्य लोकांचा पाठबळ शहर आघाडीला मिळालं. आणि भाजपमध्ये विरोधी असल्यामुळे निवडणूक की नारायण राणे साहेबांची जर हरकत नसेल तर फोटो लावणं काही वावगं ठरणार नाही, असं मला वैयक्तिक माझं मत आहे. भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणाऱ्या समीर नलावडे यांनी स्वतःच्या जनसंपर्क कार्यालयातील नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांचे फोटो काढून टाकलेत. कार्यालयात भाजपची कमळ निशाणी सुद्धा दिसत नाही असा टोला कन्हैया पारकर यांनी लगावला आहे. पाहूयात. या नलावड्यांनी काही तासांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी भाजपमधून नगराध्यक्षाची निवडणूक लढवली. आणि कालच त्यांनी जनसंपर्क कार्यालय काढलं आणि जनसंपर्क कार्यालय काढलं. त्या कार्यालयातील सर्व फोटो फडणवीस साहेबांचा असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचं असेल, मोदी साहेबांचं असेल, सगळ्यांचे फोटो त्या केबिनमधून काढून टाकलेले आहेत. ना कमळ निशाणीसुद्धा त्या केबिनमध्ये ठेवलेली नाही आहे. काही तासातच ते भाजपच्या लोकांवर म्हणजे भाजपच्या बाबतीमध्ये कृतज्ञ झाले. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे त्या ठेकेदाराशी लागेबंधे, संजय गवस यांचा आरोप. तर नारायण राणेंचा फोटो लावण्यात वावगं नाही, कन्हैया पारकर यांनी व्यक्त केलं मत. आणि कायमस्वरूपी एकत्र राहू, ठाकरे बंधूंच्या युतीवर भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.